नमस्कार, मी स्नेहा परब। आज मी तुम्हाला मेथीची पौष्टिक पेस्ट कशी बनवायची ते दाखवणार आहे। कंबरदुखी आणि सांधेदुखीसाठी ही खूपच गुणकारी आहे। डिलिव्हरी झालेल्या बाईला ही पेस्ट खास खायला देतात। चला तर आता आपण यासाठी लागणारं साहित्य पाहूया। 3 चमचे तूप, 1 बाउल तांदूळ, 1 बाउल गूळ, 3 चमचे भिजत घालून ठेवलेली मेथी, ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीप्रमाणे। इथे मी काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके घेतले। छोटे 2 चमचे हलीम, नंतर जायफळ, वेलची स्वादानुसार, त्यानंतर अर्धा चमचा हळद, छोटे 2 चमचे ओवा, 3 चमचे ओलं खोबरं। तुम्ही इथे सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता, पण ओल्या खोबऱ्याने छान चव येते। 1 चमचा खसखस, 2 चमचे तीळ। आता आपण हे सर्व साहित्य कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत। आता सर्वात आधी मी आता हे तांदूळ आहेत ते आधी धुवून घेणार आहे स्वच्छ। आता या धुतलेल्या तांदळामध्ये मी मेथी घालते। 2-3 तास भिजत ठेवलेली ही मेथी, 1 बाउल गूळ, गूळ सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे, गोड किती तुम्हाला लागतं त्याप्रमाणे। गुळाऐवजी साखरही तुम्ही घालू शकता यामध्ये, पण गूळ जास्त पौष्टिक असल्यामुळे गुळाचा वापर केला आहे मी इथे। 2 चमचे हलीम, 1 चमचा खसखस, 2 चमचे तीळ, 1 चमचा ओवा घालूया। त्यानंतर आता आपण खोबरं घालूया। तांदूळ आणि मेथी व्यवस्थित शिजण्यासाठी आपण यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालूया। चवीपुरता मीठ घालूया। गोड पदार्थामध्ये थोडं मीठ घातल्यावर त्या पदार्थाची चव छान लागते। आता आपण यात 2 चमचे तूप घालूया। आता हे मिश्रण आपल्याला कुकरला लावायचं आहे आणि याला चांगल्या 6 ते 7 शिट्ट्या करायच्या आहेत, म्हणजे ते चांगलं शिजून येईल। आता ही आपली पेस्ट छान शिजली आहे। आता आपण या पेजेमध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स घालूया। यासाठी मी आता इथे कढई गरम करत ठेवली आहे। यामध्ये आता आपण 2 चमचे तूप घालूया आणि आता हे चांगलं गरम झालंय। तर आता त्यामध्ये आपण चांगले ड्रायफ्रुट्स खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे। आता आपले ड्रायफ्रुट्स चांगले भाजले गेलेत। आता आपण या कढईमध्ये उकडलेली पेस्ट घालूया। आता ही चांगली उकडली गेली आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण यात जायफळ घालूया। यात आपण आता दूध घालून घेऊया। तुम्हाला ही पेस्ट किती जाड हवी त्याप्रमाणे तुम्ही दुधाचं प्रमाण बदलू शकता। आता मला ह्या इथे 2.5 बाउल दूध लागलंय आणि आता ही एवढी अशी पातळ झाली, मला एवढीच हवी आहे ही। दूध घालून झाल्यानंतर किती पातळ घट्ट बघून एक उकळी आली का लगेच बंद करायचे। आता आपण ह्याला एक उकळी आणूया। तुम्ही पाहू शकता अशी मस्त अशी उकळी आली आहे पेजेला त्या, आणि मला हे एवढीच अशी पातळ हवी आहे। ही पेस्ट खूपच पौष्टिक आहे। सांधेदुखी आणि कंबरदुखीसाठी ही खूपच गुणकारी आहे। ही खूपच चविष्ट लागते। ही जराही कडू लागत नाही। तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की कशी झाली ते। माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा। माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका। आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।